पश्चिम बंगालमध्ये नुकताच कॅशचा एक डोंगर ईडीकडून पकडला गेला. असं सांगण्यात येत आहे की 100 कोटीपेक्षा जास्त पैसा हा या रेडमध्ये पकडण्यात आलेला आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या समोर एक अतिशय महत्वाचा प्रश्न उभा राहतोय, तो म्हणजे एवढी सगळी कॅश आता ईडीचे अधिकारी ठेवणार कुठे? किंवा मागच्या वर्षभरामध्ये जर आपण बघितलं तर 1,00,000 करोडपेक्षा जास्त प्रॉपर्टी ही ईडीनं आपल्या ताब्यात घेतलेली आहे. तर हे ईडीचे अधिकारी नेमकी ह्या सगळ्या संपत्तीची विल्हेवाट कशा प्रकारे लावणार आहे? तर चला आजच्या ह्या कडकलाथच्या पॉलिटिकल टॉक्सच्या सत्रामध्ये मी श्रीहरी पांडव आपल्या सगळ्यांना एक्सप्लेन करणार आहे की ईडी त्याने गोळा केलेली कॅश, त्यांनी घेतलेली प्रॉपर्टी, त्यांनी घेतलेली कागदपत्र कशा प्रकारे साठवतं. आपल्याला जर हे समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला 4 वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे ही गोष्ट समजून घेता येईल. पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे हे सगळं करण्याचे अधिकार नेमके ईडी व्यतिरिक्त कोणाला आहे आणि कशा प्रकारे हे अधिकार त्यांना देण्यात आले. आपल्याकडे ईडी सोबतच इन्कम टॅक्स नावाचं एक डिपार्टमेंट आहे, जीएसटी नावाचं एक डिपार्टमेंट आहे आणि त्याच्यासोबतच अँटी करप्शन ब्युरो, ज्याला आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग असं म्हणतो, या प्रकारच्या तत्सम सगळ्या कार्यालयांना या प्रकारच्या कॅश सीज करण्याचा किंवा कागदपत्र पकडण्याचा किंवा विविध प्रकारच्या प्रॉपर्टीज अटॅच करण्याचा अधिकार आहे. आता हा अधिकार त्यांना कशा अंतर्गत प्राप्त झालाय? तर ह्या सगळ्या संस्था विविध प्रकारच्या कायद्यान्वये स्थापन करण्यात आलेल्या आहे आणि त्या कायद्यांमध्येच त्यांचे अधिकार आणि ते कशा प्रकारे कार्य करू शकतात हे सांगण्यात आलंय. फॉर एक्झाम्पल जर आपण ईडीचा विचार केला, ईडी ही संस्था PMLA प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट नावाचा ऍक्ट भारत सरकारने पास केला आणि त्याच्यानंतर ईडीची स्थापना खास करून पैशाची अपरातफर, काळ्या पैशाचं पांढऱ्या पैशामध्ये रूपांतर या प्रकारच्या गोष्टी रोखण्यासाठी केली गेली. आता दुसरा महत्वाचा मुद्दा आपल्याला जो समजून घ्यायचा आहे तो म्हणजे ही सगळी कॅश आणि प्रॉपर्टी ईडी कुठे स्टोअर करतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक महाराज्यामध्ये ईडीची रिजनल ऑफिसेस आहेत. या सगळ्या ऑफिसेसमध्ये ही सगळी कॅश तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्टोअर केली जाते. समजा एखादी प्रॉपर्टी जर अटॅच केली आहे तर ती सील बंद करून त्याच्या कागदपत्रांसहित रिजनल ऑफिसेसमध्ये ही सर्व माहिती स्टोअर करून ठेवली जाते आणि त्या त्या अधिकाऱ्यांच्या, ज्या तपास अधिकाऱ्याने ही घटना घडवून आणली आहे किंवा ज्या तपास अधिकाऱ्याकडे ह्याचा गैरव्यवहाराचं तपास आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांच्या पर्सनल कपॅसिटीमध्ये त्यांना ही प्रॉपर्टी किंवा ही कॅश सरकारसाठी होल्ड करावी लागते. ही कधीपर्यंत ते होल्ड करू शकणार आहे किंवा कधीपर्यंत ही अधिकाऱ्यांकडे किंवा ईडीकडे राहणार आहे, तर ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये त्यांनी ही प्रॉपर्टी किंवा कॅश पकडली आहे त्याच्यावर चालू असलेला खटला संपेपर्यंत. आता ह्या खटल्याचा निर्णय 2 प्रकारे लागू शकतो. एक, ज्या व्यक्तीकडून हे गोळा करण्यात आले त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये एक तर खटल्याचा निर्णय लागू शकतो किंवा या व्यक्तीच्या संबंधी तो निर्णय दिला जाऊ शकतो. आता या केसमध्ये नेमकं कसं होणार आहे, जेव्हापर्यंत खटला चालू आहे तेव्हापर्यंत ही कॅश किंवा ही संपत्ती ईडीकडेच राहणार आहे आणि ती कुठेही लिलावात निघणार नाही किंवा कुठल्याही प्रकारे तिची विल्हेवाट लावली जाणार नाही. जर व्यक्तीच्या अगेन्स्टमध्ये गैरव्यवहाराचे मुद्दे प्रूव्ह झाले आणि तो जर व्यक्ती आरोपी म्हणून निश्चित झाला किंवा त्याची जर तो सदोष आढळला तर त्याची ही जी काही प्रॉपर्टी अटॅच करण्यात आलेली आहे किंवा त्याच्याकडून ही मिळवलेली जी काही कॅश आहे ती सगळीच्या सगळी ही केंद्र सरकारकडे किंवा तत्सम राज्य सरकारकडे जमा केली जाते जर ती राज्य स्तरावरची एखादी संस्था असेल तर. आता ही सगळी जमा केल्यानंतर पुढे काय घडतं तर त्यासाठी आपल्याला तिसरा मुद्दा बघायचा आहे. तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे केंद्र सरकारकडे ही जमा होणारी जी संपत्ती आहे ती केंद्र सरकार कशा प्रकारे वापरतं. ज्यावेळेस केंद्र सरकारकडे एखाद्या गैरव्यवहारातून रोकड जमा होते, एखाद्या गैरव्यवहारातून त्यांच्याकडे प्रॉपर्टी किंवा संपत्ती जमा होते, त्यावेळेस ती केंद्र सरकारच्या एका प्रमुख उत्पन्न स्त्रोतापैकी एक आहे आणि त्या उत्पन्न स्त्रोताचं नाव काय आहे तर कर इतर उत्पन्न. आपण सगळ्यांनी दरवर्षी अर्थसंकल्प तर नक्कीच ऐकला असेल. अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारला होणारे उत्पन्न आणि केंद्र सरकारकडून होणारा खर्च हा एक्सप्लेन केला जातो आणि त्याच्यामध्ये 2 प्रकारची उत्पन्न असतात. एकाला म्हणतो आपण टॅक्स रेव्हेन्यू आणि दुसऱ्याला म्हटलं तर नॉन टॅक्स रेव्हेन्यू, म्हणजे करा व्यतिरिक्त केंद्र सरकारला होणारं उत्पन्न. आता हे उत्पन्न नेमकं कशाचं आहे तर ह्या अशाच प्रकारे जी संपत्ती
केंद्र सरकारच्या विविध संस्थांकडून गोळा केली गेलेली आहे. त्याच्यानंतर विविध प्रकारची कॅश जी केंद्र सरकारच्या संस्थांकडून अशा केसेसमध्ये गोळा केली गेलेली आहे, ही सगळी सरकार दरबारी जमा होते आणि ही केंद्र सरकारचं उत्पन्न म्हणून गणली जाते. आता समजा प्रॉपर्टी आहे, तर ती प्रॉपर्टीची विल्हेवाट कशी लावायची? तर या ज्या सीज केलेल्या प्रॉपर्टीज आहेत या केंद्र सरकारकडून ऑक्शन म्हणजे लिलावामध्ये विकल्या जातात आणि त्याच्यामधून जे उत्पन्न कमावलं जात आहे ते केंद्र सरकार आपले उत्पन्न म्हणून घेतं. या सगळ्यांचा विचार जर केला तर मला असं वाटतं केंद्र सरकारच्या एका प्रमुख उत्पन्न स्रोतापैकी हे एक उत्पन्न असणार आहे. आता येऊया आपल्या शेवटच्या आणि महत्वाच्या मुद्द्याकडे की हा एवढा सगळा जो गोळा होणारा पैसा आहे हा भारतासाठी आणि तुमच्या माझ्यासारख्या नागरिकांसाठी कसा फायद्याचा आहे. लक्षात घ्या, मागच्या वर्षभरामध्ये म्हणजेच 2021 केंद्र सरकारच्या केवळ ईडी या खात्याने 1,00,000 करोड पेक्षाची जास्त संपत्ती, रोकड आणि विविध प्रकारच्या वस्तू या त्यांच्या रेड्समध्ये हस्तगत केल्या आहेत. इमॅजिन करा, 1,00,000 करोड हा आकडा अतिशय मोठा आहे आणि या आकड्याचा जर वापर आपण जनकल्याणासाठी करू शकलो, विकास कामांसाठी करू शकलो, तर भारतामध्ये आमूलाग्र बदल हे आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यामुळे या ज्या संस्था आहेत विविध प्रकारच्या त्यांना सुप्रीम कोर्टाकडून देखील मोठ्या प्रमाणावर शाब्बासकी मिळताना आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रंजक आणि कडक व्हिडिओज करता कडक लाथ या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.